माझं नाव आहे मिसेस रुपाली खेडेकर. ॲक्च्युली आम्हाला आहे ना ॲलर्जिक सर्दीचा त्रास होता दोघांना, म्हणजे माझ्या मिस्टरांना आणि मला. जेव्हा आम्ही सकाळी उठायचो तेव्हा सकाळपासून शिंका चालू व्हायच्या आणि लेडीजला पहिलं स्वयंपाकघरात जावं लागतं. सकाळी जेव्हा फोडणी दिली जायची भाजीला तेव्हा मला जे नाक गळायला सुरुवात व्हायचं, म्हणजे अक्षरशः रुमाल ओला व्हायचा. आणि आमचे साहेब जेव्हा आतमध्ये एंट्री करायची किचनमध्ये त्यांनाही तोच त्रास सुरू व्हायचा. शिंका, कंटिन्यू शिंका येत राहायच्या आणि सेम म्हणजे रनिंग नोज असायचं. आणि आमच्या सोबत कंटिन्यू सिट्रिझिन असायच्या गोळ्या, म्हणजे 10 गोळ्या कंटिन्यू दोघांकडे असायच्याच. पण आम्ही ना मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये हा एअर प्युरिफाय आणला आणि एअर प्युरिफाय लावायला सुरुवात केली बेडरूममध्ये. मला वाटतं एक 15 दिवसातच आम्हाला इफेक्ट जाणवला की आमची सिट्रिझिन तर म्हणजे कमी म्हणजे संपलीच. आम्ही त्याच्यानंतर म्हणजे प्युरिफाय आणल्यानंतर सिट्रिझिन आणलीच नाही आणि खाल्लीच नाही. आणि पहिलं आम्हाला माहिती होतं की सिट्रिझिनचे साईड इफेक्ट्स खूप आहेत, किडनी फेल्युअर वगैरे, पण पर्यायच नव्हता. जेव्हा शिंका सुरू व्हायच्या इतकं इरिटेशन व्हायचं की नाक गळायला लागल्यावर काहीच ऑप्शनच नसायचं. म्हणजे आम्ही कुठलाच टाइम बघायचो नाही की रात्री खायचे का दुपारी. जेव्हा नाक गळायला सुरुवात व्हायची तेव्हा आम्ही सिट्रिझिन खाऊन घ्यायचो, कारण ऍटलीस्ट अर्ध्या तासामध्ये रिलीफ मिळायचं. आणि आणखी एक मला एक्सपिरियन्स शेअर करायचं आहे की हे घर आम्ही ऑगस्टमध्ये राहायला आलो, प्युरिफाय घेतला. आम्ही तेव्हा दुसऱ्या घरी होतो, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी राहायला होतो. जेव्हा इकडे आलं हे घर 1.5 वर्ष बंद होतं, म्हणजे पूर्ण डस्टी एरिया होता त्या ठिकाणी. म्हणजे इथं तर आम्ही जेव्हा केव्हा यायचो व्हिजिटला तर शिंका चालूच व्हायच्या. मग त्याच्यानंतर आम्ही काय केलं, हॉलमध्ये सुरुवातीला 2-3 तास लावून ठेवायचं, म्हणजे कारण तिथली एअर प्युरिफाय करायला. नंतर बेडरूम मध्ये सुरू केलं, म्हणजे आपण मोस्टली तो बेडरूम मध्ये 6-7 तास वापरतो, पण आम्ही या ठिकाणी प्रत्येक रूम मध्ये दिवसभरामध्ये जिथे जिथे शक्य होईल त्या ठिकाणी ते 3-3, 4-4 तास ठेवायला सुरुवात केली. आणि विदिन 1 मंथ बऱ्यापैकी क्लिअरिफिकेशन झालं. म्हणजे त्या ठिकाणी घेत होतो सिट्रिझिन बंद झाली आणि या ठिकाणचं घर जे 1.5 वर्ष बंद होतं ते सुद्धा एअर प्युरिफाय म्हणजे प्रॉपर त्या ठिकाणी क्लीन झाल्याचा एक्सपिरियन्स आम्हाला या ठिकाणी मिळाला.